नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. डॉक्टर लाईव्हमध्ये आज आपण आमंत्रित केलेलं आहे मणिपालचे सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर रोहन देसाई यांना. आजकाल आपण सर्रास असं ऐकत असतो की माझे गुडघे दुखत आहेत, माझे पाय दुखत आहेत, मला संधिवात झाला आहे किंवा आर्थरायटिस हा शब्द तर आपल्याला नेहमी कानावरती येत असतो. आणि थंडी जर जवळ आली तर आपण अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या तोंडून हा शब्द तर नेहमीच ऐकत असतो की माझे गुडघे दुखत आहेत म्हणून. मग हे गुडघेदुखी आहे, संधिवात आहे, आर्थरायटिस, आमवात किंवा जे काही त्याला शब्द आहेत ते हे नक्की कशामुळे होते, त्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती उपचार काय आहेत, याच्याही अत्यंत चांगली माहिती आपण आज डॉक्टर रोहन देसाई यांच्याकडून घेणार आहोत. डॉक्टर रोहन देसाई हे मणिपाल हॉस्पिटलमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने गेली 15 वर्ष सेवा देत आहेत आणि त्यांनी सुमारे 5,000च्या वर जॉईंट आणि हिप रिप्लेसमेंटची ऑपरेशन्स केलेली आहेत. डॉक्टर देसाई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. नमस्कार, धन्यवाद मॅडम. खरं तर आज आपण संधिवात किंवा आर्थरायटिस या संदर्भात बोलणार आहोत. आपण नेहमी ऐकतो, हल्लीच्या काळात तर खूप ऐकतो की संधिवाताने माझे गुडघे सुजले आहेत किंवा माझे जॉईंट्स सुजलेले आहेत, त्यामुळे मला चालता येत नाहीये. नक्की संधिवात म्हणजे काय आहे आणि तो कशामुळे होतो? सो मॅडम, संधिवात म्हणजे इन शॉर्ट इंग्लिशमध्ये त्याला आर्थरायटिस म्हणतात. सो संधिवातमध्ये काय असतं, प्रत्येक जॉईंट आमचा जो असतो आहे गुडघ्यामध्ये, बॉडीमध्ये जे जॉईंट असतात, गुडघा पकडा किंवा खुबा पकडा किंवा आणि कुठला जॉईंट पकडा, त्याच्यामध्ये एक तऱ्हेची कार्टिलेज असते आत, ज्याला मी गादी म्हणतो मराठीमध्ये. आणि ती गादी जवळपास 3-4 मिलीमीटर जाड असते. ती गादी जेव्हा झिजायला लागते आतनं आणि मग खालचं आतलं हाड जेव्हा बाहेर एक्सपोज होतं, त्याला संधिवात म्हणतात. सो इन शॉर्ट त्याला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतात. आता आपण जेव्हा म्हणतो संधिवातामुळे चालायला जमत नाही किंवा कुठलीच मुवमेंट तो माणूस करू शकत नाही, एवढ्यापर्यंत जाण्याची पाळी केव्हा येते? सो संधिवात जसं वाढत राहतो, म्हणजे नॉर्मली सुरू असताना की गुडघ्यामध्ये गादी गुडघाच पकडू, म्हणजे गुडघ्यामध्ये गादी झीज सुरू होते आणि गुडघ्या झीज होऊन गाडीची जी थिकनेस असते ती जेव्हा कमी व्हायला लागते तेव्हा पेशंटला पेन व्हायला सुरू होतो. आणि जर तुम्ही त्यावेळी जर तुम्ही त्याचं ट्रीटमेंट नाही घेतलं आणि जर 5-6 वर्ष गेली तर मग तो डेफिनेटली पुढच्या पातळीवर जातो आणि मग त्यांना पेशंटला त्रास व्हायला लागतो, ज्या करून त्यांना चालायला होत नाही, अडकून बसतात, चालणं फिरणं डिफिकल्ट होऊन जातं, टॉयलेट जाणं येणं डिफिकल्ट होऊन जातं, तेव्हा मग ते ऑपरेशनवरती पडतं. बरोबर. पण आता हा संधिवात जो आहे की याची सुरुवात होते किंवा आता जसं म्हणाला तुम्हाला की पहिल्यापासून म्हणजे थोडीशी पहिल्यांदा त्रास होतो, नंतर तो जास्ती जेव्हा होतो त्यावेळेस अनेक गोष्टींवरती रिस्ट्रिक्शन्स येतात, परंतु त्याची कारणं म्हणजे आपली लाईफस्टाईल त्याला कारणीभूत आहे की काही आपल्या शारीरिक म्हणजे जसं एज होत जाते त्यामुळे होतो, की त्याची नक्की कारणं काय आहे? सो हे समजून घेण्यासाठी आम्हाला बेसिकली संधिवातचे प्रकार आम्हाला जाणून घ्यावे लागतील. त्याच्यामध्ये सगळ्यात कॉमन प्रकार जो असतो तो आहे ऑस्टिओआर्थरायटिस. सो ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये वयाप्रमाणे जी गुडघ्यामध्ये झीज होते त्याला म्हणतात ऑस्टिओआर्थरायटिस. ऑस्टिओ म्हणजे बोन आणि आर्थरायटिस म्हणजे झिजणं. सो ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये जी गादी असते जी जवळपास 3-4 मिलीमीटर असते ती हळूहळू झिजायला लागते आणि त्याचं प्रमाण मग कमी व्हायला लागतं आणि आतलं हाड मग एक्सपोज होतं. आणि जसं आतलं हाड एक्सपोज व्हायला लागलं की मग ऑटोमॅटिकली आतल्या जे शिरा जे असतात, ज्यांना आम्ही नर्व्स म्हणतो, त्या दुखायला लागतात आणि नर्वचा पेन बेसिकली ऑटोमॅटिकली ब्रेनला जातो आणि तो मग पेशंटला पेन म्हणून हा जाणं होतो. ह्याला म्हणतो ऑस्टिओआर्थरायटिस. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या प्रकारचे आर्थरायटिस असतात ज्यांना आम्ही इन्फ्लामेटरी आर्थरायटिस म्हणतो. सो इन्फ्लामेटरी आर्थरायटिस सगळ्यात कॉमन जो आहे जो कॉमनली आढळतो त्याला म्हणतो रुमॅटॉइड आर्थरायटिस. सो रुमॅटॉइड आर्थरायटिस हा सगळ्यात कॉमन इन्फ्लामेटरी आर्थरायटिस आहे आणि हा आर्थरायटिस तुम्हाला जवळपास क्रिपल करून टाकतो, म्हणजे तुम्हाला ऑलमोस्ट व्हीलचेअरवरती घालू शकतो किंवा बेड रिडन करू शकतो. कारण ह्याच्यामध्ये जी सूज येते प्रत्येक जॉईंटमध्ये, तो जॉईंट गुडघा असो किंवा खुबा असो किंवा आणि कुठला शोल्डर जॉईंट असू दे, आतनं सूज येऊन तुमची जी गादी जी असते ती आतनं ऑलमोस्ट खाऊन टाकतो, अक्षरशः खाऊन टाकतो. आणि तो प्रत्येक जॉईंट एवढा सुचतो, लाल होतो, रेड होतो आणि तो जर कंट्रोल नाही केला तर इट कॅन डिस्ट्रॉय युअर जॉईंट विदिन 1 इयर. अच्छा. हां, म्हणजे त्याचा प्रकार एवढा म्हणजे तो एवढा फास्ट प्रोग्रेसिव्ह असतो. सो त्याचा कंपॅरिझन डेफिनेटली ऑस्टिओआर्थरायटिसवरती करता येत नाही, कारण ऑस्टिओआर्थरायटिस स्लो प्रोसेस आणि डिजेनरेटिव्ह प्रोसेस आहे, जो हळूपास 50, 60, 70 वर्षामध्ये आढळत येईल तुम्हाला. कारण रुमॅटॉइड आर्थरायटिस कॅन स्टार्ट इन अर्ली एज, म्हणजे 15-20 वर्षाच्या त्या वयोगटात तो सुरू होतो, कधी 40-45 पर्यंत होऊ शकतो आणि पुढच्या 2-3 वर्षात कॅन डॅमेज. आणि हे सगळं दुसरा प्रकार झाला इन्फ्लामेटरी आर्थरायटिस. हे सोडून मग आणि बाकीचे प्रकार असतात, जसं की स्किन कंडिशन असतात. फॉर एक्झाम्पल त्यांना सोरायसिस म्हणतो आम्ही. सो सोरायसिस जेव्हा स्किन कंडिशन असतं त्याच्यामध्ये जेव्हा गुडघा झिजतो त्याला म्हणतात सोरायटिक आर्थरायटिस. किंवा युरिक ॲसिड वाढणं,
कित्येकशा लोकांना युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम असतो. सो खरं सगळ्या पेशंटना युरिक ॲसिडना आर्थरायटिस नाही होत. त्याच्यामध्ये एक 10-20% लोकांना लागणं तो मग जॉईंट डॅमेज करायला लागतो जर ते प्रॉपर कंट्रोलमध्ये नाही घेतलं युरिक ॲसिड, आणि मग त्याची जे डॅमेज आहे त्याला म्हणजे युरिक ॲसिड आर्थ्रोपॅथी म्हणतो. असे 5-6 प्रकारचे आर्थरायटिस असतात ज्यांना आम्ही इन्फ्लॅमेटरी आर्थरायटिसमध्ये आम्ही कॅटेगराईज करतो. बरं, पण आता हा आर्थरायटिस जो आहे किंवा संधिवात आहे तो नक्की डिटेक्ट कसा करायचा, त्याच्या म्हणजे ते कसं शोधायचं की ह्याला आर्थरायटिस झालेला आहे? सो कुठलाही पेशंट आमच्या कॅबिनमध्ये जेव्हा येतोय भेटण्यासाठी, ऑफकोर्स कन्सल्ट करण्यासाठी, आणि म्हणतोय की माझा हा पर्टिक्युलर जॉईंट दुखतोय, त्याची चाल बघून आम्हाला एक अंदाज येतो की बेसिकली त्याला प्रॉब्लेम आहे. जर तो गुडघा जर त्यांचा इफेक्ट झालेला असेल तर मग चालताना लंगडून येतील, किंवा त्या गुडघ्याला बाग असेल, तो आतल्या बाजूने बाग असेल किंवा बाहेरच्या बाजूने बाग असेल, किंवा जर त्यांचा हिप जॉईंट इन्व्हॉल्व झाला तर लंगडत चालतील. सो एका पायाला पाय शॉर्ट असेल, सो चालताना त्यांचा एक खांदा खाली जाईल, दुसरा खांदा वर येईल. सो चाल बघणं व्हेरी इम्पॉर्टंट. त्याला मी म्हणतो गेट, GAIT गेट इंग्लिशमध्ये. गेट चालणं बघणं महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. कारण कसं त्याच्यावरती आम्हाला अंदाज येतो की बेसिकली ह्याला ऑपरेशन लागेल की नाही लागेल, किंवा तो ट्रीट होईल की ना होईल. कारण गेट चेंज झाली ऑटोमॅटिकली बाकी सगळ्या लाईकनं बॉडीवरती लोड येतो. सो जर पेशंट लंगडून चालायला लागला तर मग पेशंट एका बाजूला तो लंगडला तर कमरेवरती लोड येतो. मग कमरेवरती लोड आला आणि कंबर जर लग्न त्याला ॲडजस्ट नाही करत तर मग मानेवरती लोड येतो. सो वन इज गेट. दुसरी गोष्ट म्हणजे क्लिनिकल एक्झामिनेशन. सो प्रत्येक पेशंट आल्यानंतर आम्ही जेव्हा यांना एक्झामिन करतो तेव्हा प्रत्येक जॉईंटच्या आतल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला किंवा पटेला किंवा आणि कुठल्या हाडामध्ये लग्न प्रेस केल्यानंतर त्यांना पेन होईल आणि त्या जॉईंटला सूज असेल. सो दिस विल बी क्लिनिकल डायग्नोसिस. बियॉन्ड क्लिनिकल मग आम्हाला लग्न एक्सरे किंवा MRI स्कॅन करावे लागतात लग्न ते कन्फर्म करण्यासाठी की त्यांचा गुडघा खाला झिजलेला आहे किंवा त्यांचा खोबा झिजलेला आहे किंवा त्यांचा शोल्डर जॉईंट झिजलेला आहे. युजली लग्न मोस्ट ऑफ द टाईम एक्सरेवरती दिसून येतं. आणि नेक्स्ट इज MRI. MRI स्कॅन प्रत्येक पेशंटला करावी गरज नाही पडत. खरं कधी स्पेशल केसमध्ये लग्न ज्यांना लिगामेंट इंजुरीज आहे आणि आर्थरायटिस आहे तेव्हा आम्हाला MRI स्कॅन करावा लागतो जस्ट टू कन्फर्म अवर डायग्नोसिस. आता हे जेव्हा तुम्ही डायग्नोज केलं म्हणजे की बाबा ह्याला खरंच काहीतरी प्रॉब्लेम आहे गुडघ्याच्या ह्याच्यामध्ये किंवा कुठल्याही जॉईंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे करत असताना म्हणजे पेशंट एकतर फार त्रस्त झालेला असतो. कारण जसं तुम्ही म्हणता हे एका दिवसामध्ये काय होत नाही, जखम एका दिवसात होते, आपण जातो त्याच्यात बँडेज करून घेतो, परंतु ही एक फार मोठी म्हणजे प्रोसेस आहे. मग त्याला त्याच्यातून म्हणजे त्याने अगोदर खूप त्याचा त्रास काढलेला असतो. जेव्हा तुम्ही त्याचं हे करता की बाबा हा तुला बाबा असा संधिवाताचा त्रास आहे, अजून काही 2-3 महिने तुला ह्याच्यामध्ये काढावे लागतील किंवा वॉट एव्हर काय असेल ते, त्यावेळेस त्याची जी मेंटॅलिटी असते ती मॅनेज करणं आणि त्याच्यावरती उपचार करणं हे तुम्ही कसं? नाही ते सोपं आहे. त्याच्यामध्ये मोठंसं काही त्याच्यामध्ये डिफिकल्टी फेस नसतो. कारण कसं आहे पेशंट आल्यानंतर पेशंटशी बोलल्यानंतर संवाद केल्यानंतर आम्हाला एक अंदाज येतो की पेशंटची मानसिक स्थिती कशी आहे आणि त्याने आतापर्यंत काय ट्रीटमेंट केलेलं आहे, कित्येक वर्षी ट्रीटमेंट केलेलं आहे. जर तो पेशंट गेली 3-4-5-6 वर्ष त्रास काढत आहे आणि त्याने सगळे ट्रीटमेंट ट्राय केलेले असतील, मेडिसिनपासून इंजेक्शनपासून सगळं, तर मग एकदम सोपं होऊन जातं त्यांना सांगणं की बाबा तुमचं आता हा तुमचं जे गुडघा किंवा आणि कुठला खोबा जॉईंट आहे तो आता ऑपरेशनसाठी आलेला आहे आणि हा तुमचा एक्सरे आहे आणि तुम्ही बघा. कारण कसं आजकाल एव्हरीथिंग इज बिकम कम्प्युटर आहे. सो स्क्रीनवर दाखवता येते पेशंटला की असाचा प्रॉब्लेम आहे. खरं ऑफकोर्स जेव्हा पेशंट अगोदर तुमच्याकडे येतोय आणि गेले 1-2 महिने पेन सुरू होतोय, देन वी आर 100% शुअर की ह्यांना बेसिकली विदाउट ऑपरेटिव्ह आम्ही मॅनेज करू आणि मग पुढच्या 6 महिन्यात बघू की त्यांचं कसं म्हणजे त्यांचं तुम्ही जेव्हा तुम्हाला ट्रीटमेंट देतात टॅब्लेट्स असू दे किंवा इंजेक्शन असू दे त्यांचा त्याचा परिणाम किती होतोय आणि कितपत लग्न पॉझिटिव्ह परिणाम होतोय. आणि जर त्यांचं ट्रीटमेंट चांगलं त्यांना जर तुमचं ट्रीटमेंट जर बरं पडलं आणि जर ते इम्प्रूव्ह व्हायला लागले तर मग डेफिनेटली तुम्हाला लग्न ऑपरेशन किंवा आणि कसल्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आहे. सो ते मॅनेज करणं त्यांची मेंटल स्टेटी आणि त्यांचं ट्रीटमेंट इज नॉट अ बिग इश्यू. कारण वी आर ट्रेन फॉर दिस. गेली कित्येक वर्ष हजारो पेशंट गेली 15-20 वर्ष आम्ही आता प्रॅक्टिस करतोय. सो आतापर्यंत प्रॉपर आम्हाला आयडिया असते कुणाला टच करावं कुणाला टच ना करावं. ओके. आता जेव्हा तुमच्याकडे पेशंट आला एक डायग्नोज झालं की बाबा ह्याला गरज आहे आता उपचारांची, ती उपचार पद्धती जसं तुम्ही म्हणालात की टॅबलेट, इंजेक्शन आणि नंतर ऑपरेशन, काय सिस्टीम असते आणि काय उपचार पद्धती आहेत आत्ताच्या मेडिकल सायन्सच्या? सो उपचार बेसिकली डिपेंड करतात स्टेजवरती. सो जर ते पहिल्या स्टेजमध्ये आले अर्ली आर्थरायटिस म्हणतात आम्ही, ज्याच्यामध्ये झीज आहे कारण कम्प्लिटली जॉईंट गेलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये बेसिकली वी कॅन स्टार्ट ऑन टॅबलेट्स ज्याच्यामध्ये पेन किलर्स असतात आणि टॉनिक्स असतात, सप्लिमेंट्स म्हणतो आम्ही त्यांना. सो गुडघ्यासाठी किंवा खुब्यासाठी नॉर्मली वी यूज सप्लिमेंट ज्याच्यामध्ये ग्लुकोसामिन असतं, कॉन्ड्रॉयटिन असतं. आजकाल कर्क्युमिन हा एक ड्रग आहे जो व्हेरी कॉमनली फेमस झाला, ज्याच्यामध्ये लग्न टर्मरिक असतं म्हणजे हळद असते बेसिकली, हळदचं एक बेसिकली द्रव्य असतात. मग आणि बाकीचे प्रॉडक्ट्स असतात ज्याच्यामध्ये कोलॅजन असतात, व्हिटॅमिन C असतं आणि कित्येकशे प्रॉडक्ट असतात नवीन आलेले आहेत. बॉसवेलिया म्हणून एक ड्रग असतो. सो हे प्रॉडक्ट्स आम्ही नॉर्मली वापरतो. सो नॉर्मली लग्न अर्ली आर्थरायटिसमध्ये युजली 1-2 महिन्यामध्ये त्यांना फरक जाणवता येतो. बरोबर.
पण पुढे आता तुम्ही म्हणालात की हे ड्रग्ज आहेत किंवा ह्या ऑपरेशनची वेळ जेव्हा येते ती स्टेज असते त्यावेळेसचं डायग्नोस आणि काय पद्धती आहेत त्याच्या? आय थिंक ऑपरेशनच्या अगोदर लग्न म्हणजे जर फॉर एक्झाम्पल जर ह्या पेशंटना जर तुमच्या गोळ्यांनी किंवा फिजिओथेरपी हे ट्रीटमेंट करून जर त्यांना इम्प्रूव्हमेंट नाही आलं तर ॲक्च्युली नेक्स्ट स्टेज गोष्ट इंजेक्शन्स. बरं. कारण इंजेक्शनमध्ये 3 तऱ्हेचे इंजेक्शन आम्ही वापरतो नॉर्मली ऑन अ कॉमन बेसिस. त्याच्यामध्ये स्टिरॉइड एक इंजेक्शन आहे जे आम्ही कॉमनली वापरलेलं आहे, गेल्या वर्षी वापरलेलं आहे आणि आतापर्यंत वापरतो आम्ही. खरं स्टिरॉइडचा रोल मोस्टली मुख्य म्हणजे रुमेटो आर्थरायटिसमध्ये किंवा इन्फ्लॅमेटरी आर्थरायटिसमध्ये असतो. कारण त्याच्यामध्ये इन्फ्लॅमेशन असतं जॉईंटमध्ये. सो तेव्हा जेव्हा मी स्टिरॉइड इंजेक्ट करतो आहात तर त्यांना इमिडिएट रिलीफ मिळतो. तात्पुरता असतो, 2-3-4 महिन्यांना बरं वाटतं, कारण इमिडिएट रिलीफ असतो. खरं ॲज पर अमेरिकन रोमॅटॉलॉजी असोसिएशन आम्ही एका वर्षामध्ये 2 किंवा 3 इंजेक्शनचं स्टिरॉइडच्या पुढं आम्ही जाऊ शकत नाही. आणि खूपशा लोकांचा गैरसमज असतो की स्टिरॉइड हे बाद असं. स्टिरॉइड इज नॉट अ बॅड ड्रग, स्टिरॉइड इज अ व्हेरी गुड ड्रग. खरं वी कीप ऑन परत लग्न आम्ही इंजेक्शन देऊ शकत नाही आहे, कारण लाँग टर्म तो गुडघा आतनं खाऊ शकतो. सो शॉर्ट टर्मसाठी ट्रीटमेंटसाठी आम्ही स्टिरॉइड वापरतो. दुसरं ऑप्शन आहे की हायलुरॉनिक ॲसिड जेल हे एक इंजेक्शन आजकाल लग्न वापरायला लागलो गेली 5-6 वर्ष. त्याच्यामध्ये बेसिकली गुडघ्यामध्ये जे द्रव्य असतं त्याला आम्ही जेल म्हणतो, आम्ही ते इंजेक्ट करतो. त्या इंजेक्शनचा लग्न इफेक्ट जवळजवळ तुम्हाला 6 महिने ते 1 वर्ष होऊ शकतो. मग तिथपट लग्न तुम्हाला इफेक्ट येऊ शकतो. आणि इट इज लग्न लुब्रिकेशन ऑइल, म्हणजे इंजिन ऑइल. गाडीमध्ये कसं आम्ही इंजिन ऑइल घालतो त्याचप्रमाणे लग्न गुडघ्यामध्ये किंवा खुब्यामध्ये तुम्ही इंजिन ऑइल घाला आणि तो तुमचा जॉईंट बऱ्या पद्धतीने गुडघा वाकायला लागतो आणि लुब्रिकेशन होतं. सो पेशंटला बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो. आणि तिसरं ऑप्शन जे आलेलं आहे आजकाल गेली 5-6 वर्ष आम्ही वापरतो आणि मणिपालला पण आम्ही रेग्युलरली वापरतो इज PRP. आता PRP म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा. म्हणजे तुमचंच रक्त बेसिकली हातातली शीर लग्न रक्त बेसिकली विड्रॉ करून त्याला बेसिकली एक सेंट्रिफ्यूज मशीनमध्ये ब्लड बँकमध्ये स्पिन करून एक अर्ध्याचं एक स्पिन त्याचं एक प्रोसिजर असतो ते करून आम्हाला एक छोटंसं सॅम्पल मिळतं. त्याला म्हणतात PRP. सो प्लेटलेट रिच प्लाझ्मा इज व्हेरी रिच इन हिलिंग फॅक्टर्स. आणि ते आजकाल आम्ही क्वाईट अर्ली स्टेजेसमध्ये आणि मॉडरेट आर्थरायटिसमध्ये आजकाल गुडघ्यामध्ये खुब्यामध्ये किंवा आणि कुठल्या जॉईंटमध्ये घालणं सुरू केलेलं आहे. आणि इट हॅज गॉट फॅन्टॅस्टिक रिझल्ट्स. खरं ते फटाफट करता येत नाही, कारण ते ट्रीटमेंट इज स्लो प्रोसेस. सो युजली तुम्हाला 1-2-3 इंजेक्शन द्यावे लागतात 1 महिना अपार्ट. आता एक केलं, 1 महिन्यानंतर अनेक दिलं, मग 6 महिन्यानंतर अनेक दिलं आणि मग पेशंट इम्प्रूव्ह होतो. सो हे 3 पद्धती. त्यामुळे म्हणजे फरक पडतो का? म्हणजे जसं फरक पडतो, बऱ्यापैकी फरक पडतो. अर्ली ते मॉडरेट आर्थरायटिस फरक पडतो. कारण आजपर्यंत काय चाललं होतं कित्येकशे पेशंटला फक्त टॅबलेट्स घ्यायचे किंवा टॉनिक्स घ्यायचे, सप्लिमेंट घ्यायचे, त्याचा काही मोठा लॉंग टर्म फरक नाही पडत. त्याच्याऐवजी जर पेशंट आमच्याकडे अलीकडे आला, अर्ली आर्थरायटिसमध्ये आला आणि त्यांना जर आम्ही हे PRP इंजेक्शन दिलं किंवा जेल दिलं तर आम्ही ती ऑस्टिओ आर्थरायटिस किंवा रुमेटो आर्थरायटिसच्या प्रोग्रेशनची जी स्टेज असते ती आम्ही लांबणीवरती घालू शकतो. सो तो त्यांचा जो जॉईंट जो आहे गुडघा किंवा हिप जो त्यांचा 2-3 वर्ष चालला असता तो आता कमीत कमी 5-6 वर्ष चालेल आणि मग प्रॉब्ली ऑपरेशनची संधी येईल. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात आत्ताच म्हणजे बोलताना बोललात की आपण जे इंजेक्शन ह्याचं देतो आपलं स्टिरॉइड तर त्याच्याबद्दल अनेक प्रवाद आहेत. की बाबा स्टिरॉइड घेतल्यानंतर आपल्या पूर्ण शरीराला त्याचा त्रास होतो किंवा भविष्यामध्ये त्याचे दुष्परिणाम खूप आपल्याला भोगावे लागतात. ठीक आहे का? काही प्रमाणामध्ये जर हे केलं तर ते म्हणजे उपकारक आहे, पण त्याचा जर जास्ती डोस वाढवला तर ते अपायकारक आहे, म्हणजे अपाय देणारा आहे. तर हा जो काही प्रवाद आहे तुम्ही आता थोडक्यात सांगितलं, पण नक्की स्टिरॉइडचा उपयोग त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी किंवा आपल्या जॉईंट्सच्या पेनसाठी कशा पद्धतीने होऊ शकतो आणि ती खरंच चांगली उपचार पद्धती आहे का? नाही, स्टिरॉइड्स ॲक्च्युली गैरसमज झाला. खूपशा लोकांना असं वाटतं की स्टिरॉइड घेतल्यानंतर खूप सगळं डॅमेज होईल. स्टिरॉइड इज अ फॅन्टॅस्टिक ड्रग. खरं आम्ही जो स्टिरॉइड वापरतो बेसिकली ॲज रिप्लेसमेंट सर्जन, आम्ही तो स्टिरॉइड बेसिकली फक्त जॉईंटमध्ये घालण्यासाठी वापरतो. सो जो स्टिरॉइड जॉईंटमध्ये आम्ही इंजेक्शन म्हणून आम्ही देतो तो ब्लडमध्ये नाही जात, तो रक्तामध्ये जात नाही. तो जर रक्तामध्ये नाही गेला तर मग डेफिनेटली त्याचे जे सिस्टमिक जे साईड इफेक्ट जे असतात बॉडीमध्ये फॉर एक्झाम्पल हे होणं, शुगर वाढणं किंवा इन्फेक्शन होणं किंवा किडनीवरती लोड येणं किंवा हाडं ढेसळ होणं, ह्या गोष्टी नाही होत, कारण ते लोकल इंजेक्शन असतं. खरं त्याचं रेकमेंडेशन असतं ॲज पर सायंटिफिक सोसायटी जे असतं अमेरिकेच्या किंवा आणि कुठल्या सोसायटी. सो वी ओनली गो ॲज पर रेकमेंडेशन. सो जर ॲडवाईस आहे की वर्षामध्ये 1-2 किंवा 3 करणार आहे तर ठीक आहे, तेवढं करण्यामध्ये काही हरकत नाही आहे आणि इट्स अ फॅन्टॅस्टिक ड्रग. तुम्हाला रिलीफ डेफिनेटली मिळेल, आतली सूज कमी होईल, कारण स्टिरॉइड इज अ अँटी इन्फ्लामेटरी, म्हणजे इन्फ्लामेशन कमी करतो, आतली सूज कमी करतो. सो त्याच्यामुळे डेफिनेटली इफेक्ट येतो. खरं इट इज अ टेम्पररी इफेक्ट. सो शॉर्ट टर्म रिलीफसाठी डेफिनेटली कधी स्टिरॉइड वापरावा लागतो, बट लॉंग टर्म रिलीफसाठी PRP किंवा हायलुरॉनिक इंजेक्शन डेफिनेटली आम्ही वापरू. दॅट इज द बेस्ट ऑप्शन. बरोबर. मग आपण या उद्देशाने जर बघितलं तर जे खेळाडू असतात, जे
ॲथलीट्स असतात. किंवा काय हां त्यांचं आपण बऱ्याच वेळेस असं ऐकतो की त्यांना बाहेर काढून टाकलं कारण त्यांनी स्टिरॉइडचा वापर केलेला आहे. अर्थात ते त्यांनी इमिजिएट रिलीफसाठी कदाचित केलेलं असेल की त्यांना लगेच हे करून त्यांना परत पुढे, परंतु ते कुठेतरी डिटेक्ट होते आणि ते त्या ह्याच्यातून डिबार होतात आणि बाहेर फेकले बॅन होऊन जातात. जातात. मग स्टिरॉइडला जर एवढा जर चांगला फॅन्टॅस्टिक ड्रग आहे असं जर तुम्ही म्हणता, तर मग ॲथलीटच्या दुनियेमध्ये त्याला बॅन का केलेलं आहे? नाही, स्टिरॉइडला सच बॅन नाही केलेलं आहे. खरं स्टिरॉइडचं कसं आहे, स्टिरॉइडमध्ये डिफरंट तऱ्हेचे द्रव्य असतात आणि ते पर्टिक्युलर प्रॉडक्ट जर वापरले आणि दॅट इज इन्क्रीजिंग द एन्ड्युरन्स कॅपॅसिटी ऑफ दॅट ॲथलीट, तर मग दॅट इज नॉट अलाउड. कारण कसं आहे, दुसऱ्या ॲथलीटला तो वापरत नाही आणि हा ॲथलीट वापरतो, मध्ये ह्याची कॅपॅसिटी पळायची किंवा काही स्पोर्ट करायची वाढते, विच इज नॉट फेअर. सो त्याच्यामुळे तो बॅन केला जातो. अदर असं स्टिरॉइडला असं बॅन करण्यासाठी काही म्हणजे त्याचा काही रोल नाही आहे. म्हणजे आपण जो काही ऐकतो की बाबा त्यांनी स्टिरॉइड वापरलं म्हणून त्याला बाहेर काढलेलं आहे, तर तसं नाही, नाही. ती त्याची कपॅसिटी वाढवणं किंवा त्याचं जे रॉंग आहे, जे फेअर आहे, विच इज नॉट फेअर, म्हणजे कॅपॅसिटी वाढवणं फेअर परंतु नाही. त्याचबरोबर आता जसं तुम्ही म्हणालात की अमेरिकन सोसायटी म्हणजे मेडिकल सोसायटीच्या असोसिएशनच्या अनुषंगाने वर्षाला 1, 2, 3 1-2-3 अलाउड. पण ते सुद्धा योग्य डॉक्टर म्हणजे जसं आता आपण आहात, म्हणजे मणिपाल हॉस्पिटलचे एक चांगले रेप्युटेशन आहे आणि एक यू आर अ व्हेरी रेप्युटेड डॉक्टर. सो तुम्ही सांगाल, परंतु काही आपल्याकडे सॉरी टू से पण असंही आहे की नाही बाबा रुग्णाला बरं वाटतंय ना, मग त्याला काय हरकत नाही आणि मग कदाचित गैरसमज होण्याची शक्यता असं काहीतरी व्हायला लागलं. कारण कसं आहे, खूप सारं अनज्युडिशियस यूज ऑफ स्टिरॉइड व्हायला लागले मार्केटमध्ये आणि त्याच्यामुळे हा बेसिकली जो गैरसमज झाला की स्टिरॉइड चांगलं नाही आणि त्याचे साईड इफेक्ट असतात, असा काहीतरी प्रकार झालेला आहे, विच इज रॉंग. पण डेफिनेटली जर ज्या डॉक्टरकडे तुम्ही जा, ज्यांना फुल इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे आणि नॉलेज आहे तुम्ही सब्जेक्टबद्दल आणि स्टिरॉइडबद्दल यूजबद्दल आणि ज्युडिशियस जर ते वापरलं, तर मग मला नाही वाटत त्याचा काहीतरी तुम्हाला पेशंटला प्रॉब्लेम होईल. नक्कीच, म्हणजे योग्य तज्ञ डॉक्टरकडे जाण्याची अत्यंत आवश्यकता आहे, स्पेशली या ट्रीटमेंटसाठी. बरोबर. हे सगळं करत असताना आपण नेहमी आणखीनही एक शब्द ऐकत असतो, गाऊट. गाऊट हा सुद्धा संधिवाताचा किंवा आपल्या हाडांच्या त्रासाचा प्रकार आहे का? हो, गाऊटमध्ये कसं असतं, युरिक ॲसिड वाढतं. सो बॉडीमध्ये युरिक ॲसिड वाढल्यानंतर ऑटोमॅटिकली युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स जॉईंटमध्ये डिपॉझिट होतात आणि नुसतं जॉईंटमध्ये नव्हे तर मसल्समध्ये पण डिपॉझिट होतात आणि त्याच्यामुळे पेशंटला प्रत्येक डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडीमध्ये पेन व्हायला लागतो, वेदना व्हायला लागतात आणि ते जर युरिक ॲसिड प्रमाण जर कमी तुम्ही नाही केलं विथ टॅबलेट्स आणि मेडिकेशन्स आणि डायट विच इज व्हेरी इम्पॉर्टंट, तर मग ऑटोमॅटिकली तो लॉंग टर्म बेसिसवरती तो तुमचा जॉईंट डिस्ट्रॉय करायला लागतो. त्याला म्हणतात युरिक ॲसिड आर्थरायटिस किंवा युरिक ॲसिड आर्थ्रोपॅथी. आता याच्यावरती म्हणजे गाऊटवरती, कारण आपण बघतो की बरेच पेशंट आता गाऊटचे आपल्याला मिळतात. युरिक ॲसिडची म्हणजे मात्रा, म्हणजे आपल्या शरीरातलं युरिक ॲसिड कमी करणं हे तर आहेच, परंतु ते जसं म्हणाल की त्याच्याही पुढे जर त्याची स्टेज गेली तर त्याच्यासाठी काय उपचार आहेत? नाही, जर ती स्टेज ऑफकोर्स पुढे जर गेली आणि जर तो गुडघा किंवा तुमचा जॉईंट जर डॅमेज झाला, तर मग ते सेम प्रोटोकॉल तुमचा फॉलो होईल जो तुमचा ऑस्टिओआर्थरायटिसचा फॉलो होतो. म्हणजे इंजेक्शन्स येतील पिक्चरमध्ये आणि जर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट नाही झालं तर मग डेफिनेटली ऑपरेटिव्हवरती कुठे जाऊन बसेल. बरोबर. आता आपण जेव्हा आर्थरायटिसचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त ज्येष्ठ नागरिक येतात, म्हणजे एक 60, 65, 70, 80 हा जो काही प्रकार आहे तो, म्हणजे ही जी काही वयोगटातली लोक आहेत. परंतु आजकाल आपण बघतो अगदी 30-35 वर्षाच्या तरुण, म्हणजे ह्याच्या तरुणापासून अगदी तुम्ही म्हणता तसं 20-25 वर्षाच्या मुलापासून 80 वर्षाच्या वृद्धांपर्यंत कोणालाही आता त्रास होणं सुरू झालेलं आहे. मग त्यांची मोड ऑफ ट्रीटमेंट वेगळी असते की सेम असते? नाही, आर्थरायटिसमध्ये अनफॉर्च्युनेटली मोड ऑफ ट्रीटमेंट सेमच असते. कारण टोटली डिसाइडिंग फॅक्टर आर्थरायटिसमध्ये काय असतं की बेसिकली तुमच्या जॉईंटमध्ये गादी किती आहे, गादी शिजलेली आहे तर मग डेफिनेटली तुमचं ट्रीटमेंट सेमच राहील, तो ऑपरेटिव्हवरती जाईल. आणि आजकाल हे प्रमाण आजकाल लवकर कशाला आढळायला लागलेलं आहे, कारण इन्फ्लामेटरी आर्थरायटिस जो असतो तो नॉर्मली लवकरच होतो वयामध्ये, कधी इव्हन लहान मुलामध्ये पण होतो, 12, 13, 14 वर्षा मुलांमध्ये पण तो जुवेनल आर्थरायटिसमध्ये स्टार्ट होतो. सो त्याच्यामुळे जर तो जॉईंट तेव्हा जर तुम्ही ट्रीटमेंट जर नाही घेतलं, प्रॉपर ट्रीटमेंट नाही घेतलं तज्ञ डॉक्टरांकडून जाऊन, आणि जर तो जॉईंट तुमचा डिस्ट्रॉय झाला तर मग अनफॉर्च्युनेट त्या वयामध्ये पण आम्हाला ऑपरेटिव्ह करावं लागेल. सो त्याच्यामुळे म्हणून तर आम्ही आजकाल बघतो की प्रमाण वाढायला लागलं की इव्हन 30, 35, 20, 25 या वयोगटामध्ये पण आम्हाला कधी ऑपरेशन किंवा रिप्लेसमेंट करावं लागतं. बरं. आता जेव्हा ऑपरेशन्सची वेळ येते तेव्हा नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट म्हणजे हे जे काय आहे, काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते ऑपरेशन्स केली जातात, त्याचे काय परिणाम रुग्णावरती होऊ शकतात? ऑपरेशनचं बेसिकली जेव्हा वेळ येते आणि तुम्ही सगळे ट्रीटमेंट करून बघितलेले आहेत, म्हणजे इंजेक्शन्स आणि व्हॉटएव्हर,
मग ऑपरेशनची वेळ येते आणि मग ऑफकोर्स तुम्ही तुमच्या डॉक्टरबरोबर लग्न डिसाईड करून लग्न सगळ्यांची खात्री पटवून लग्न मग जेव्हा लग्न पेशंट रेडी होतो ऑपरेशन करण्यासाठी त्याच्या अगोदर आम्हाला पेशंटचं मेडिकल फिटनेस करून घ्यावं लागतं. सो मेडिकल फिटनेससाठी बेसिकली पेशंटला आम्हाला पेशंटचे ब्लड टेस्ट आणि युरिन टेस्ट ECG सगळं करावं लागतं त्याच्या वयाप्रमाणे ऑफकोर्स. आणि ते झाल्यानंतर मग डेफिनेटली आम्ही ऑपरेशनचा विचार करतो. आता ऑपरेशनमध्ये 2 तऱ्हेचे ऑपरेशन असतात. एक असतं दुर्बीणचं ऑपरेशन आणि दुसरं असतं जॉईंट बदलणं. सो दुर्बीणचं ऑपरेशनला आम्ही आर्थ्रोस्कोपी म्हणतो. सो आर्थ्रो इज अ जॉईंट आणि स्कोपी म्हणजे लग्न कॅमेरा घालून लग्न आत बघणं. सो हे दुर्बीणचं ऑपरेशन असतं जे नॉर्मली आम्ही कॉमनली गुडघ्यामध्ये करतो. खरं ते खुब्यामध्ये पण करता येतं आणि ते अँकलमध्ये पण करता येतं आणि ते मनगडीच्या हारामध्ये पण करता येतं, एल्बोमध्ये पण करता येतं, शोल्डरमध्ये पण करता येतं. खरं नॉर्मली गुडघ्यामध्ये आम्ही कॉमनली करतो आर्थ्रोस्कोपी. त्याच्यामध्ये बेसिकली काय करतो आहे, तुमचा लिगामेंट जर डॅमेज झालेला आहे किंवा तुमच्या गुडघ्यामध्ये कुठे झीज आहे तर आम्ही ती आतनं साफ करतो. कॅमेरा घालून लग्न 1-2 छेद करून लग्न 2 टाक्याचं ऑपरेशन असतं ते आणि ते छात आणि पेशंटला जवळपास 6 महिने ते 1 वर्ष बरं वाटतं. खरं ते पेशंटच्या स्टेजच्या आर्थरायटिसच्या स्टेजवरती डिसाईड असतं. जर ती अर्ली मॉडरेट टू सिव्हिअर आर्थरायटिस जर आहे तर तेव्हा मग आर्थ्रोस्कोपी किंवा दुर्बीणच्या ऑपरेशनचा बऱ्यापैकी फायदा होतो. म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट 70-80 पेशंटला जवळजवळ 6 महिने ते 1 वर्ष बरं वाटतं. आणि त्याला परत सप्लिमेंट करण्यासाठी आम्ही लग्न गुडघ्यामध्ये 1-2 महिन्यानंतर एक जेलचं इंजेक्शन पण टाकू शकतो ज्या कारणाने लग्नाचा इफेक्ट जरा लांब चालेल. आणि जर ती वेळ गेलेली आहे आणि जर पेशंट तुमच्याकडे आलेला आहे आणि जॉईंट कम्प्लिटली डॅमेज झालेला आहे आणि पायाला बाग आहे आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने 1 किंवा 2 गुडघे किंवा 1 किंवा 2 खुबे तर मग आम्हाला जॉईंट रिप्लेसमेंट करावं लागतं. ज्याच्यामुळे आम्हाला एक कृत्रिम जॉईंट एक आर्टिफिशियल जॉईंट आम्हाला आत फिट करावा लागतो. तो टेक्निकल पार्ट आहे, खरं फिट करावा लागतो आणि ते केल्यानंतर मग पेशंटला आम्हाला चालवायला मिळतं. बरं, पण आता जसं तुम्ही म्हणाला की एक पार्ट आपण तिथे त्या जॉईंटच्याच आकाराचा तिथे लावतो, मग हे पोस्ट ऑपरेटिव्ह म्हणजे पहिल्यांदा आता तुम्ही सांगितलं की दुर्बिणीद्वारे जेव्हा करता तेव्हा 1-2 टाक्याचं ते ऑपरेशन असते. तर पोस्ट ऑपरेटिव्ह त्याला आणि जॉईंट रिप्लेसमेंट जेव्हा तुम्ही करता त्याला काय काळजी घ्यावी लागते किंवा तो पेशंटला त्याचा त्याला किती दिवस त्याला घरी हॉस्पिटल स्टे आणि जे काय असते. सो आजकाल रिप्लेसमेंट एकदम सोपं झालेलं आहे. म्हणजे कॅटरॅक्ट कसं एकदम सोपं झालेलं आहे, ऑपरेट केल्यानंतर फटाफट घरी जातात. त्याचप्रमाणे रिप्लेसमेंट पण आजकाल एकदम सोपं झालेलं आहे. आम्ही नॉर्मली रिप्लेसमेंट करताना कधी जर आम्ही एका गुडघ्याचं किंवा एका खोब्याचं ऑपरेशन करतो युजली पेशंटचा स्टे हॉस्पिटलमध्ये 24 तास असतो. आजकाल एवढं सोपं झालेलं आहे. सो पेशंट सकाळी 5-6 वाजता डिपेंडिंग ऑन तो कुठं राहतो त्याप्रमाणे लग्न ॲडमिट होऊन पुढच्या 2 तासाचं ऑपरेशन होतं आणि ऑपरेशनची वेळ जवळपास लग्न अर्धा तास 1-पाऊण तास एवढाच लागतो वेळ ऑपरेशन करण्यासाठी. त्याच्यानंतर लग्न आम्ही नॉर्मली स्टेपल्स किंवा टाके बाहेरनं मारणं हा सगळा प्रकार बंद केलेला गेली 10 वर्षासाठी. वी यूज एव्हरीथिंग ॲब्झॉर्वेबल म्हणजे इट इज ऑलमोस्ट लाईक अ स्टिचलेस आणि पेनलेस काइंड ऑफ ऑपरेशन असतात. त्याचप्रमाणे आजकाल लग्न खूपशा नवीन टेक्निक्स लग्न आजकाल लग्न NSCCमध्ये आलेले आहेत ज्याच्या कारणे लग्न आम्ही ते पेशंटचं जे ऑपरेशन असतं ते आम्ही ते ऑलमोस्ट पेन फ्री करून टाकतो. म्हणजे ऑपरेट केल्यानंतर इमिडिएटली 2-3 तासात लग्न भूल तुमची जशी उतरते ऑटोमॅटिकली पेशंटला आम्ही उभं करून फिजिओथेरपिस्टला बोलवून त्याला उभं करून वॉकर घेऊन चालणं फिरणं सगळं आम्ही स्टार्ट करतो. सो पेशंटला इन शॉर्ट आम्ही बेडमध्ये कधीही ठेवत नाही इन रिप्लेसमेंट ऑपरेशन्स. गुडघ्याचं असू दे किंवा हिप्स असू दे आणि दोन्ही गुडघे बरोबर केले तरी पण लग्न हा प्रोटोकॉल सेम असतो तुमचा. फक्त एवढंच की दोन्ही गुडघे जर बरोबर केलं तर पेशंटला 2-3 दिवस हॉस्पिटलवर राहील कारण जरा मॉनिटर करावं लागतं. पेशंटचे सगळे वायटल्स पल्स BP सगळं बघावं लागतं आणि तो पेशंट स्टेबल आहे मग आम्ही घरी पाठवतो. खरं एका सिंगल जर ऑपरेशन आहे एका सिंगल गुडघ्याचं जर ऑपरेशन आहे तर आज ऑपरेट करून पुढच्या 2-3 तासात लग्न भूल उतरल्यानंतर ऑटोमॅटिकली उभा होतो, चालतो, कम्फर्टेबली बसतो, चेअरवरती बसतो, जेवण करून आरामात झोपून नेक्स्ट डे तो घरी जातो. सो एवढा फरक आता आजकाल जाणलं आहे गेल्या लग्न 4-5 वर्षामध्ये बिकॉज ऑफ इम्प्रूव्हमेंट जे झालेले आहे टेक्निक्स NSCCमध्ये इंजेक्शन्समध्ये त्याप्रमाणे आम्हाला लग्न एवढा लग्न कम्फर्ट पेशंट द्यायला मिळतो. त्याच्यानंतर पेशंट घरी गेल्यानंतर मग सगळा रिअल प्रोसेस स्टार्ट होतो ज्याला मी म्हणतो फिजिओथेरपी म्हणजे व्यायामचा प्रकार आणि विच इज लग्न अत्यंत गरजेचं आहे एस्पेशली गुडघ्यामध्ये नी रिप्लेसमेंटमध्ये कारण त्याच्यामध्ये बऱ्याच 2-3 महिन्याची बरी फिजिओथेरपी करावी लागते. आणि तुम्हाला युजली इनिशियली आम्ही रेकमेंड करतो की पेशंटला लग्न तुम्ही तुमच्या एरियाप्रमाणे घरी कोणतरी फिजिओथेरपी बोलवा 10-15 दिवसासाठी. सो तुमचे लग्न व्यायाम घेतले जातील आणि पेशंटला स्वतः लग्न आम्ही प्रमोट करतो मोटिवेट करतो की प्रत्येक तासाने 10-15 मिनिटं व्यायाम करा आणि मग बर्फाने शेका, 10-15 मिनिटं व्यायाम करा परत बर्फाने शेका. असं दिवसातनं कमीत कमी 8-10 वेळा तुम्ही व्यायाम करा. सो तुम्ही ब्रेक न देता मध्ये व्यायाम करत राहा मग तुमचा पेन कमी असतो, तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं आणि तुम्ही तुमचा वॉकर घेऊन किंवा काठी घेऊन कुठेही चालू शकता. असं करून पुढच्या लग्न 8-10 दिवसात मग तुम्ही वॉकर सोडा आणि मग काठी घेऊन चाला, मग काठी सोडा ऑफकोर्स 1 महिनाभर घरातल्या आत फिरा, त्याच्यानंतर घराच्या बाहेर जा आणि रफली 1-2-3 महिन्यामध्ये कंप्लीट रिकव्हरी होऊन जाते. ओके, म्हणजे जसं तुम्ही म्हणाल तसं एका पायाचं जर असेल
तर तो इमिजिएट त्याच दिवशी तो घरी त्याच दिवशी लग्न त्या दिवशी किंवा पुढच्या दिवशी लग्न पुढच्या दिवशी जाऊन 15 दिवसामध्ये तो फिजिओथेरपी घेऊन किंवा प्रॉपर पोस्ट ऑपरेटिव्ह रफली लग्न 15 दिवस ते एका महिन्यात कम्फर्टेबल असतो पेशंट म्हणजे आणि तो आपल्या माहोलामध्ये जातो त्यामुळे तो आणखीन कम्फर्टेबल असतो. सो त्याच्यामुळे आम्ही पेशंट हॉस्पिटल आम्ही स्टे लिमिट करतो, कारण कसं आहे हॉस्पिटलमध्ये राहणं म्हणजे लग्न ऑफकोर्स तुमचा एक्सपेन्स वाढतोय, रिस्क ऑफ इन्फेक्शन वाढते, कारण कसं आहे लग्न इन्फेक्टिव्ह एन्व्हायरमेंट असतो. सो प्रत्येक पेशंटला आणि कुठलं इन्फेक्शन लग्न येऊ नये म्हणून आम्ही तो स्टे कमी करतो. थर्ड, घरी गेल्यानंतर आपलं घरीचं खाणं जेवणं सगळं कम्फर्टेबल असतो, जो तुम्हाला हॉस्पिटल कधीही सापडत नाही आहे. झोप नॉर्मली हॉस्पिटल जास्त लागत नाही आहे. ठीक. सो ह्या सगळ्या गोष्टीवरती कंट्रोल करता येतो. आणि आजकाल एवढं चांगलं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे टेक्निक्समध्ये की पेशंट कम्फर्टेबली आरामात घरी जाऊन दुसऱ्या दिवशी जाऊन लग्न सगळे व्यायाम घरी करू शकतो. सो होम बेस्ड प्रोग्राम हा आजकाल लग्न आम्ही तयार केलेला आहे, ज्याच्यावरती आम्ही चांगली भर ठेवतो. आणि पेशंट रिकवर्स फॅन्टास्टिक विथ दिस होम बेस्ड थेरपी. पण त्याचबरोबर म्हणजे तो चालायला फिरायला लागतो, परंतु आपण भारतीय संस्कृतीमध्ये वावरलेले म्हणजे खाली जमिनीवरती बसून जेवणं आपल्याकडे अजूनही अनेक घरांमध्ये होते. मग तो खाली मांडी घालून बसू शकतो का, किंवा त्याच्या बाकीच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत अशा बसून करण्याच्या तो करू शकतो? नाही, आजकाल रिप्लेसमेंटमध्ये लग्न बेसिकली तुम्ही जर 12 व्यायाम जर केला फिजिओथेरपी 2-3 मिनिटची बरीच फिजिओथेरपी केली तर मांडी घालणं, बसणं, उठणं, टॉयलेट वापरणं, फक्त इंडियन टॉयलेट सोडून. कारण मी रेकमेंड करतो की इंडियन टॉयलेट वापरू नका, कारण कसं इंडियन टॉयलेटमध्ये गुडघ्याच्या मध्ये बेसिकली गुडघ्याला 3 पार्ट्स असतात. कारण माझ्याकडे मॉडेल नाही दाखवलं असतं, त्याच्यामध्ये आत एक स्पेशल प्लास्टिक असतो, प्लास्टिकचा पार्ट असतो विच इज स्पेशल प्लास्टिक असतं, त्याची झीज जरा जास्त होती इंडियन टॉयलेट वापरल्यानंतर. सो तो इंडियन टॉयलेट जर सोडलं तुम्ही तर चालणं, फिरणं, उठणं, बसणं, मांडी घालणं, कधी कधी पूजेसाठी लग्न, पायऱ्या चढणं, उतरणं, गाडी चालवणं, इवन 4-5 किलोमीटर चालणं, शेतामध्ये जाणं, वरती चढणं, उतरणं, माउंटन क्लाइम्बिंग जर कोणाला छंद आहे माउंटन क्लाइम्बिंग करायचा, इवन हे, आणि छोटे स्पोर्ट्स जसं की टेनिस खेळणं किंवा लाईट जॉग हलकंसं जॉग करणं, स्पॉट जॉगिंग करणं किंवा लाईट जॉग करणं किंवा थोडंफार स्किपिंग केलं किंवा सायकलिंग करणं, स्विमिंग करणं, हे सगळं अलाउड आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा हा तुमचा जॉईंट जो आहे कृत्रिम जॉईंट जो आहे कमीत कमी 15 ते 20 वर्ष चालेल. एवढं सगळं करून सुद्धा, कारण आमच्याकडे कित्येकशे मणिपालमध्ये फॉरेन पेशंट येतात, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड येतात, आणि ते प्रत्येक गोष्टी ते एवढे ॲक्टिव्ह असतात की ते प्रत्येक लग्न ते सांगा किंवा न सांगा दे विल प्ले ऑल द स्पोर्ट्स. आणि एवढं स्पोर्ट्स खेळून सुद्धा लग्न 15-20 वर्ष इझिली जाईल गुडघा. आता या अनुषंगाने आपण मणिपाल हॉस्पिटलमध्ये यावरती म्हणजे आपणच म्हणालात की आपण स्वतः 5,000च्या वरती ऑपरेशन्स केलेली आहेत. मणिपाल हॉस्पिटल अशा ऑपरेशनसाठी किंवा अशा पेशंटसाठी कशा प्रकारच्या सुविधा देऊ केलेल्या आहेत? सो कुठल्याही रिप्लेसमेंट सर्जरी कशी असते लग्न प्रोटोकॉल बेस असते, आणि रिप्लेसमेंटला आम्ही इन्फेक्शन लग्न डेफिनेटली आम्ही एक्सेप्ट करू शकत नाही आहे, कारण ओव्हरऑल इंटरनॅशनली इन्फेक्शनची रेट जी असते ती 1% कमी असते, म्हणजे लेस दॅन 1% किंवा लग्न 0.5% असते. मणिपालमध्ये टचवूड लग्न गेल्या 10 वर्षातले ॲटलीस्ट वी हॅव नॉट सीन एनी ग्रॉस इन्फेक्शन. सो आमचा म्हणजे प्रोटोकॉल लग्न वाईज लग्न एकदम मस्त आहे, म्हणजे इंटरनॅशनल स्टँडर्डप्रमाणे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ओटीमध्ये जे लेमिनार फ्लो जे लागतं, जे मणिपालमध्ये 6 ओटीत आहे, प्रत्येक ओटीमध्ये लेमिनार फ्लो आहे, सो त्याचा इश्यू नाही आहे. आमच्याकडे स्पेस सूट आहे जी आम्ही प्रत्येक ऑपरेशनला यूज करतो. सो एक बेसिकली प्रत्येक त्याचं हेल्मेट जे असतं विच गेट्स रॅप्ड कम्प्लिटली. सो कसं असतं आम्ही 4 सर्जन किंवा असिस्टंट आणि नर्स जे आहेत ऑपरेट टेबलवरती ऑपरेट करण्यासाठी, सो प्रत्येक माणूस स्पेस सूट वापरतो. सो इन्फेक्शनचं लग्न इन्फेक्शनची रेट जी असते ती एकदम आम्ही कमी करून टाकतो. आणि चौथी गोष्ट आमचं ऑपरेशन आम्ही जे करतो ते मिनिमली इन्व्हेसिव्ह असतं, म्हणजे कट छोटा असतो, जेवढा छोटा असेल तेवढा छोटा कट असतो, आणि ऑपरेशन फटाफट होऊन जातं. कारण प्रोटोकॉल असल्या कारणाने लग्नाने सगळी टीम ट्यून असल्या कारणाने ते ऑपरेशन तुमचं एक 20-25 मिनिटात किंवा अर्ध्या तासात जेवढं टाईम लागेल, जेवढं कमीत कमी टाईम लागेल तेवढं कमीत कमी टाईममध्ये लग्न आम्ही तो ऑपरेशन करून टाकतो. त्या कारणाने काय होतं, तुमच्या गुडघ्याचे जे टिश्यूज जे असतात ते नॉर्मली बाहेरच्या ॲटमॉस्फिअरला तेवढे एक्सपोज होत नाहीत. कारण जंतू जर ऑपरेशन 2 तास केलं किंवा 3 तास केलं तर मग डेफिनेटली इन्फेक्शन व्हायचे चान्स जास्त असतं. आणि त्या कारणाने डेफिनेटली पेशंटला डायबिटीज जर आहे किंवा आणि कसले काही प्रॉब्लेम आहे ते अगोदरच ऑपरेशनच्या अगोदरच लग्न आम्ही सगळं सॉर्ट आउट करून टाकतो. जर तुम्ही शुगर कंट्रोलमध्ये नाही आहे तर डेफिनेटली आम्ही तुम्हाला 2-3 महिने लग्न ऑपरेशन पोस्टपोन करून निलंबित करून ते शुगर कंट्रोल करून मग आम्ही तुम्हाला ऑपरेशन घेतो. सो हे सगळं प्लॅन प्रोटोकॉल असतो. सो हे सगळे प्लॅन लग्न इज वॉट लग्न आम्ही लग्न बेसिकली मणिपाल हॉस्पिटलमध्ये दररोज राबवतो, आणि त्याच्यामुळे रिझल्ट्स आर फॅन्टास्टिक. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की मणिपाल हॉस्पिटलच्या या सगळ्या म्हणजे 6ही तुमच्या ऑपरेशन थिएटर्सच्या मार्फत ह्या ज्या तुम्ही काही प्रोसेस म्हणजे ऑपरेशन्स वगैरे करता, आतापर्यंत तुमचा अनुभव म्हणजे आता तुम्ही जवळजवळ 5,000 ऑपरेशन्स केलेले आहेत. या 5,000 पेशंट्सचा तुमचा अनुभव पोस्ट ऑपरेटिव्ह जेव्हा ते पुन्हा तुमच्याकडे याच्यासाठी येतात दाखवण्यासाठी, त्याचा अनुभव कसा आहे आणि कसं वाटते तुम्हाला? नाही, आतापर्यंत डेफिनेटली अनुभव खूप चांगला आहे.
खूप चांगला आहे, प्रतिसाद पण चांगला आहे. त्याचमुळे नंबर आमचे वाढायला लागलेत आता मणिपालमध्ये कमीत कमी 15-20 ऑपरेशन लग्न पर मंथ आम्ही आता करत आहोत रेग्युलर बेसिसवरती. आणि आजकाल रिव्हिजन सर्जरीज पण यायला लागलेल्या आहेत. म्हणजे ज्यांची ऑपरेशन लग्न पुण्यामध्ये किंवा मुंबईला लग्न 15 वर्ष अगोदर 20 वर्ष अगोदर इव्हन ते पेशंट आता दुसऱ्या गुडघ्यासाठी किंवा पहिला गुडघा जो फेल झालेला आहे 20 वर्षानंतर त्याच्या गुडघ्याच्या लग्न ऑपरेशनसाठी आता आजकाल यायला लागले. सो प्रतिसाद डेफिनेटली चांगला आहे आणि त्याचप्रमाणे काम वाढायला लागलं आहे ऑफकोर्स. आणि पेशंट्स खुश आहेत आजकाल. कारण अगोदर काय व्हायचं 15-20 वर्ष अगोदर त्यांना ऑपरेशन करून त्यांना पायाला प्लास्टर किंवा ब्रेस घालून लग्न त्यांना जवळजवळ लग्न 5-6 दिवस लग्न बेडमध्ये झोपावं लागायचं. सो प्रोटोकॉल लग्न एकदम रुडिमेंटरी होते. कारण आजकाल तसं नाही आहे. आजकाल कसं आहे लग्न स्टे तुमचं शॉर्ट झालं आहे, फटाफट तुम्ही पायावरती उभे असतात, तुम्हाला असं वाटतच नाही की ऑपरेशन केलं आहे. कारण एक सिंगल कमरेमध्ये भूल देतात लग्न आणि फटाफट तुमचं लग्न ऑपरेशन अर्ध्या तासामध्ये होऊन जातं आणि पेशंट उभा असतो, इमिडिएटली घरी जातो, जेवण खातो. जेवणामध्ये काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. आजकाल हे खाल्ल्यानंतर इन्फेक्शन होईल किंवा चिकन खाल्ल्यानंतर किंवा मटन तसं का प्रोटोकॉल बंद झालेलं आहे. तुम्ही काहीही खाऊ शकतात. तर त्याच्यामुळे पेशंट्स आर हॅपी आणि तो मग डेफिनेटली लग्न म्हणजे नंबर वाढायला लागले आहे, ऑफकोर्स रेप्लिकेट व्हायला लागलं आहे. सो डेफिनेटली प्रतिसाद चांगला आहे. बरोबर. परंतु आता आपण ऐकतो म्हणजे आपण जेव्हा एक सर्वे केला जातो की भारतामध्ये पुढच्या इतक्या वर्षांमध्ये डायबिटीसचे सर्वात जास्ती पेशंट असतील, तसे भारतामध्ये आर्थरायटिसचे सुद्धा पेशंट जास्ती असतील असं एक सर्वे करण्यात आलेला होता. ह्याचं या दृष्टीने तुम्ही काय सांगाल जनतेला की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे? मला वाटतं इन शॉर्ट बेसिकली इंडियाचं पॉप्युलेशन पण तेवढं आहे की लाईक वी कॅन बी द आर्थरायटिस कॅपिटल ऑफ द वर्ल्ड आणि वी आर द आर्थरायटिस कॅपिटल ऑफ द वर्ल्ड. एक तर पॉप्युलेशन डेफिनेटली एवढी जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमची लाईक रहनसहन जी आहे लग्न ज्याच्यामध्ये जमिनीवरती बसणं उठणं लग्न इंडियन टॉयलेट वापरणं हे एनिवेज चालू आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली प्रमाण वाढतच. आणि तिसरी गोष्ट आहे जेनेटिक प्रिडिस्पोजिशन. सो जेनेटिकली ॲज अ रेस आम्ही लाईक इंडियन पॉप्युलेशन एस्पेशली आणि इंडियन सब कॉन्टिनेंट म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका ही सगळी हे जे सब कॉन्टिनेंट जे आहे यांचे पॉप्युलेशन बेसिकली अगोदरपासूनच वी आर प्रोन फॉर आर्थरायटिस. त्याच्यामुळे आमचं प्रमाण डेफिनेटली जास्त असेल नो डाऊट. कारण आपल्या हातामध्ये काय आहे, जेव्हा पेन प्रॉब्लेम सुरू होतो तेव्हा तुम्ही तज्ञ डॉक्टर जाऊन भेटा ऑफकोर्स आणि चौकशी करा, स्वतः शिका, स्वतः आजकाल सगळी इन्फॉर्मेशन लेखनं इंटरनेटवरती असते अवेलेबल. सो डेफिनेटली तुम्ही मी असं म्हणत नाही की तुम्ही सेल्फ ट्रीटमेंट करा, कारण डेफिनेटली तुम्ही लेखनं अवेअरनेस वाढवा आणि व्हेरी इम्पॉर्टंट लठ्ठपणापासून दूर राहा. कारण कसं आहे लठ्ठपणा ओबेसिटी जो प्रॉब्लेम आहे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे इंडियामध्ये, अमेरिकामध्ये आणि प्रत्येक देशामध्ये. त्याच्यामध्ये जॉईंट झिजणं लग्न हे कॉमन आहे. सो त्याच्यावर तुम्ही कंट्रोल करा आणि व्यायाम करा विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याला म्हणतात म्हणजे गुडघ्याचे व्यायाम करा किंवा खुब्याचे व्यायाम करा. प्रत्येक पेशंटला स्वतःला फिट ठेवा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, वॉकिंग करा, ॲटलीस्ट काही नाही जमलं तरी एवढं करून मसल स्ट्रॉंग ठेवा. सो मसल स्ट्रॉंग ठेवल्यानंतर काय होतं लग्न जॉईंटवरती लोड कमी होतो आणि ऑटोमॅटिक जॉईंटवरती लोड कमी होला तर ऑटोमॅटिकली तो तुमचा जो जॉईंट जो असतो लग्न तो तुमचा लांबणं चाललं. तर त्याच्यामुळे लग्न माझी एवढी हे असेल की लग्न तुम्ही एक्सरसाइज करा, लठ्ठपणा वाढायला देऊ नका, डेफिनेटली चांगला आहार घ्या आणि एक्सरसाइज करा रेग्युलर. तेवढं करा लग्न तुमचे जॉईंट चांगले राहतील. आणि जर तुमचा प्रॉब्लेम झाला सुरू तर डेफिनेटली त्यांनी डॉक्टरला भेटा आणि जे ट्रीटमेंट जे ते सांगतील त्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा. आय एम शुअर तुमचे जॉईंट लग्न वर्षानुवर्षे चालतील. नक्कीच. आज आपण मणिपाल हॉस्पिटलच्या डॉक्टर रोहन देसाई यांच्याशी आर्थरायटिस या संदर्भामध्ये अत्यंत चांगली अशी बातचीत केलेली आहे. आर्थरायटिस कशामुळे होतो, संधिवाताची कारणं काय आहेत, त्याचे उपचार पद्धती काय आहेत आणि मणिपाल हॉस्पिटलने यासाठी काय काय सुविधा देऊ केलेल्या आहेत याच्यावरती डॉक्टर रोहन देसाई यांनी खूप चांगल्या विस्तृतपणे सांगितलेलं आहे. डॉक्टर रोहन देसाई दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सावंतवाडीतल्या डॉक्टर चितारी हॉस्पिटलमध्ये सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये उपलब्ध आहेत. निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा रुग्णांनी त्यांची भेट घेऊन आपल्याला जी काही अडचण आहे, आपल्याला जी काही संधिवाताची अडचण आहे त्याचं निराकरण करून घ्यावं आणि एक निरोगी निरामय आयुष्य जगावं. मणिपाल हॉस्पिटलने ही जी काही सुविधा देऊ केलेली आहे त्याच्यासाठी डॉक्टर देसाई यांनी फार परिश्रमपूर्वक इथे आपलं हे जे काही रुग्णसेवेचं एक सुरू केलेली आहे त्याचा निश्चितच फायदा सिंधुदुर्गातल्या तमाम अशा रुग्णांना होईल आणि त्यांना संधिवात हा जो काही आहे त्या प्रकारातून मुक्तता मिळेल अशी आपण आशा करूया. डॉक्टर रोहन देसाई, आपण आज इकडे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि ह्या संधिवाताच्या संदर्भात फार चांगल्या पद्धतीने माहिती दिली. त्याबद्दल संपूर्ण कोकण स्टार लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.